नमस्कार. आता आम्ही देवीच्या पाया पडायला चाललो. खूप दिवस झाले होते आम्ही देवीला गेलो होतो, त्यामुळे त्या दिवशी शुक्रवार असतो. त्याच दिवशी शुक्रवारच्या दिवशी ते मंदिर उघडं असतं आणि त्या दिवसाच एकच दिवस मंदिर उघडं असतं आणि त्या दिवशी ना दर्शन करून जेवण पण असतं तिथे. पण आम्ही पहिल्यांदा आहे ना हे 2 मंदिर लागतात, एक विश्वकर्माचं आणि एक महादेवाचं मंदिर, ते जातानीच रस्त्याने हायवेला. तर त्या 2 मंदिरात आम्ही दर्शन घ्यायचं होतं, पण एक मंदिर विश्वकर्माचं आहे ते आम्हाला दर्शन नाही झालं, पण हे महादेवाचं मंदिर खुलं होतं, तिथं आमचं दर्शन झालं. ही पहिली एंट्री आहे महादेवाच्या मंदिरात जायची. खूप छान आहे बघायला पण आणि आतमध्ये पण खूप मोठं मंदिर आहे. मस्त मंदिर बांधलेलं आहे. ते बघा आतमध्ये शिवपार्वतीचे मोठे मूर्ती आहे ते, आणि खूप मोठी शिवलिंग आहे. म्हणजे आपल्या मोठ्या माणसांच्या उंचीची जास्तच असणार आहे. ते बघा, ते पण दाखवले तुम्हाला मी. खूप मस्त आहे आणि मंदिरसुद्धा तितकंच मोठं आहे ते. आणि ह्या मंदिरात जेव्हा आम्ही जाऊ ना तेव्हा गर्दी अजिबात नसते. एकदम मस्त दर्शन होतं आणि तिथे गेल्यावर असं बसावंसंच वाटतं, इतकं छान वाटतं. खूप मस्त. ह्यांना आम्ही 2-3 बारे जाऊन आलो होतो, पण हे गेलेच नव्हते कधी. आम्ही नुसतंच सांगायचो त्यांना खूप छान आहे तिथं, चला तुम्ही. आणि तसं वेळच आली नव्हती. त्याच्यानंतर लॉकडाऊनच लागला. त्याच्या आधी आम्ही 4-5 वेळा जाऊन आलो होतो. महिला जायचं, गाडी करून जायचं, तेव्हा आम्ही जायचं तिथे, पण ते नव्हते आले कधी. शुक्रवारी सुट्टी होती, तर मग म्हटलं चला जाऊन येऊया आपण. आम्ही त्या दिवशी गेलो होतो, तर मग खूप मस्त दर्शन झालं, एकदम मोकळं, कोणच नव्हतं तिकडे. आणि ह्या मंदिराची स्थापना झाल्यावर म्हणजे झाल्याच्या नंतर पूजा वगैरे असते ना, ते झाले नव्हते त्याच्या आधीच आम्ही गेलेलो. त्याच्यानंतर स्थापना जेव्हा झाली ना तेव्हा त्याच्यानंतर आम्हाला जायला नाही भेटले, लॉकडाऊनच लागला. हे पूर्ण मोठं मंदिर आहे, ओपन आहे आणि वरनं छत इतक्या लांब आहे, मोठंच. हे बघा किती लांबून चालत आलेले. खूप छान आहे मंदिर हे. आणि असं किती उशीर पण बसलं तरी तिथे कोण बोलत नाही की तुम्ही एवढा उशीर बसलात काय, इतकं मस्त आहे. आणि त्याच्या बाजूबाजूचं डोंगर, झाडं, इतका परिसर चांगला आहे ना. आणि हायवे रोड आहे तो, खूप छान आहे ते. जरा डोंगरावरती असं थोडंसं चाललं ना वरती रिक्षा जातो पायथ्यापर्यंत. खूप मस्त आहे तिथे बनवलं आहे. आणि मंदिरात हे पण स्वच्छता वगैरे पण खूपच आहे तिथे, छानच आहे एकदम दोन्ही साईडने. तर आम्ही खाली आल्यानंतर तिथं वरती शिवपार्वतीची मूर्ती आहे ना त्याच्या खाली उभा राहिलेलो. ती इंटरेस्टलाच आहे ते, आता तुम्हाला दिसेलच. पहिल्या ह्यात बी दाखवलं आहे आणि नंतर दुसऱ्या ह्यात बी मी लास्टला तो व्हिडिओ टाकलेला आहे, जेणेकरून बघता येईल ते. हे खानिवडी गावात जाताना हे 2 मंदिरं लागतात. खूप मस्त आहेत. जाता जाताच हायवेलाच मंदिर आहे ते आणि छान वाटतं तिकडे गेल्यावर. आणि इथं गाईचा गोठा आहे मोठा, गवळी गाई असतात तिथे. मग त्यांना आम्ही जरा खायला दिलं. ते हे बघा, हे लहान वासरू आहे, त्याच्यापेक्षा खूप लहान होतं. हे असं खायला देतात ना छोटं काहीतरी असं, ते जनावरांचं बारीक केलेलं खाद्य, ते असं हातात घेऊन मी त्याला चारत होते त्यांना. आणि त्याच्यानंतर मग आम्ही रिक्षात बसायला गेलो. बघा ते परिसर किती छान आहे आजूबाजूचा. तिथे असे दुकानं, हॉटेल वगैरे असं काहीच नाही आहे, एकदम रिकामं आहे. फक्त हे गौमाताचा गोठा आहे तिथे फक्त. त्यांना आपण खायला घालू शकतो किंवा देऊ शकतो आपण, म्हणजे गूळ चपाती नेऊन त्यांना चारू शकतो, असं तर काही टेन्शन नाही आहे. आणि तिथे एकदम रिकामं आहे, असं खुलं. लाईक करा, शेअर करा, कमेंट करून विचारा. खूप मस्त आहे.